Now next point is nothing but dry run. आता आधीच्या केसमध्ये आपण दोन टाईपचे ऑपरेटर्स या ठिकाणी कन्सिडर केले जे ऑलरेडी नव्हते, हे नवीन आहेत. इन आणि नॉट इन, जे ऑलरेडी आपल्याला एक्झिस्टिंग प्रोग्रामिंग लँग्वेजेस जे होतं त्याच्यामध्ये नाही. इन ऑपरेटर हा एक आणि नॉट इन किंवा इज अँड इज नॉट. These four operators, one is identity and another one is nothing but membership operator, which are already not in our existing programming language, but it is newly added in the Python programming. Next step is nothing but the dry run. Now what is this dry run? बऱ्याच वेळा आपण बघा प्रोग्राम ट्रेस करत असतो किंवा डिबग करत असतो आणि डिबग करत असताना आपण प्रत्येक व्हेरिएबलची व्हॅल्यू त्या ठिकाणी चेक करतो. मग आता ह्या ज्या व्हॅल्यू आहेत ह्या व्हॅल्यू आपल्याला चेक करायच्या किंवा बघत चालायचं किंवा त्या प्रत्येक स्टेपला त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू काय अपडेटेड होती हे आपल्याला बघायचं. So we prepare one particular table, and in that table, according to the given step or given step by step, we can produce the particular result or output for the corresponding variable. So this representation of the particular program is called as the dry run. त्याला काय म्हटलं जातं? ड्राय रन म्हटलं जातं. Now success of the dry run method depends upon the ability to step through the instruction exactly as the computer would execute them. Let us consider some statements, that is a equal to 60, b equal to 30, c equal to a plus b, and print c. Now what is the particular dry run procedure for this particular code? मग आपण इथे काय करणार? ए साठी एक कॉलम प्रिपेअर करणार, बी साठी एक कॉलम प्रिपेअर करणार आणि सी साठी एक कॉलम प्रिपेअर करणार. आणि त्या कॉलम मध्ये पहिली इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट झाली त्यावेळेस काय इन्स्ट्रक्शन किंवा काय रिझल्ट त्या ठिकाणी फॉर्म झाला, दुसऱ्या इन्स्ट्रक्शनच्या बी इक्वल टू 30 त्यानंतर काय रिझल्ट फॉर्म झाला, अशा पद्धतीने एक टेबल त्या ठिकाणी काय होतं प्रिपेअर केला जातो आणि फायनली सी चा रिझल्ट जो असेल तो रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले केला जातो. नाव हिअर वन मोर एक्झाम्पल इज गिवन. एक्स इक्वल टू 5, वाय इक्वल टू 10, डी इक्वल टू 0. वी क्रिएट. आता इथे बघा स्टेप्स मेन्शन केलेत बघा आणि इथे व्हेरिएबल्स मेन्शन केले. 3 व्हेरिएबल आपण इथे वापरले, एक्स वाय आणि डी. 3 व्हेरिएबलच्या व्हॅल्यू या ठिकाणी कन्सिडर केला. इनिशियली तिन्ही व्हेरिएबलच्या व्हॅल्यू काय होत्या? एक्स ला व्हॅल्यू असाइन केलेली होती 5, वाय ला व्हॅल्यू 10 दिलेली होती आणि डी ला व्हॅल्यू 0 असाइन केलेली होती. ही इनिशियल स्टेप आहे. चौथ्या स्टेप मध्ये काय झालं? डी ची व्हॅल्यू अपडेट झाली. मग काय अपडेट झालं डी च्या व्हॅल्यू मध्ये? एक्स प्लस वाय प्लस एक्स इंटू वाय, याचा जो रिझल्ट असेल तो डी ला असाइन झालाय. नाउ इन द स्टेप 4 एक्स ची व्हॅल्यू 30 राहणार आहे, वाय ची व्हॅल्यू पण सेम राहणार आहे, परंतु डी ची व्हॅल्यू काय झाली तुमची चेंज झाली. ती ह्या एक्सप्रेशननी काय केली? रिप्रेझेंट केली. त्यानंतर पाचव्या स्टेप मध्ये आल्यानंतर वाय ची व्हॅल्यू अपडेट होते, वाय इक्वल टू वाय प्लस 6. मग एक्स ची व्हॅल्यू कॉमन राहते आणि वाय ची व्हॅल्यू चेंज होते आणि डी मात्र 65 ऍज इट इज राहिला. पुढे गेल्यानंतर परत तुम्ही डी ची व्हॅल्यू बदलली, वाय ची व्हॅल्यू मध्ये चेंज झालाय का? काही नाही झालेला. आणि डी च्या व्हॅल्यू इकडे सॉरी एक्स ची व्हॅल्यू चेंज नाही झालेली, वाय ची व्हॅल्यू परत अपडेट झाली आणि डी ची व्हॅल्यू सुद्धा पुन्हा एकदा अपडेट झाली. नाउ इन केस ऑफ 5, 16 and 81, we consider this particular representation. These are the updated results. This is the method of dry run. अशा पद्धतीने आपण हे ड्राय रन त्या ठिकाणी काय करत असतो? परफॉर्म करत असतो. दिस इज द मॅन्युअल process to check the output, to trace the output while we executing the instructions step by step in Python programming language. Now next one, we consider the simple input and output. In case of input and output, we already discussed the functions required for the input processing and output operations. Now when we consider any information or data sent to the computer from user through the keyboard, now is this called as the input. This is a general definition of the input. Now in this case, the information produced by the computer to the user is called as the output. आपण जे इनपुट दिलं ते प्रोसेस झाल्यानंतर त्याच्यापासून जी नवीन इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते त्याला काय म्हटलं जातं? आउटपुट म्हटलं जातं. स्क्रीनवरती तुम्हाला ते आउटपुट त्या ठिकाणी डिस्प्ले केलं जातं. नाउ here when we consider a particular program, then that particular program requires to perform the communication with outside world by the obtaining input data from the user and displaying result data back to the user again. आपल्याला जर या ठिकाणी कम्प्युटर सिस्टीम जर आपण इतर वर्ल्ड साठी किंवा इतर ठिकाणी आपल्याला कम्युनिकेट करायचं असेल किंवा आपण समजा इंटरनेटवर्क कन्सिडर केलं, तर नेटवर्क वरती डेटा फेच करण्यासाठी युजरला काहीतरी क्वेरी द्यावी लागते, तेव्हा तो डेटा नेटवरनं काय केला जातो? फेच केला जातो. म्हणजे आपण जी क्वेरी दिली ते त्याचं इनपुट झालं आणि येताना रिटर्न येताना आपल्याला जो रिस्पॉन्स मिळतो ते त्याचं आउटपुट झालं. Okay, this is the common thing should be performed in a user and particular computer, that is input and output should be represented. Now in this case, input may come directly from the user via keyboard, or we can consider some external sources like file or updates or databases. We select the input from that particular sources also. Output is directly displayed on your screen only.
आउटपुट मात्र इकडे तिकडे नाही. तुमच्या स्क्रीनवरती जो कन्सोल आयडी असेल त्या आयडी वरती तुम्हाला पायथॉन मध्ये आउटपुट काय केलं जातं, शो केलं जातं. नाउ graphical user interface ID should be considered as a graphical user interface to the user to show the output. In this case, program often need to obtain data from the user, usually by way of input from the keyboard, and simple way to accomplish this in Python with the input function. This function we already discussed. Now input having this particular syntax input and prompt in the sense we can pass a particular string or a particular format of a method in which format we get the input from the user. Now this is a simple example आपण जे ऑलरेडी डिस्कस केलेले आहे. एंटर अ नंबर, तो इथे तुम्हाला मेसेज डिस्प्ले करेल आणि तो 5 तुम्हाला त्या ठिकाणी काय करेल, त्या ठिकाणी ऍक्सेप्ट होईल आणि आउटपुटला प्रिंट म्हटलं की तुम्हाला आउटपुटला ते 5 काय केले जातील, डिस्प्ले केले जातील. नाउ हिअर वी कॅन से number is a string not number, so to convert int or float function can be used like this. तुम्हाला जर एखादा नंबर हा नंबर फॉर्मॅट मध्ये नसेल आणि तो नंबर जर तुम्हाला दुसऱ्या डेटा टाइप मध्ये कन्वर्ट करायचा असेल तर तुम्ही काय करणार, अशा पद्धतीचे त्यामध्ये चेंजेस किंवा कॉलिंग त्या ठिकाणी परफॉर्म करणार आहात. सो वी कन्सिडर वी ऍक्सेप्ट द इनपुट 5 फ्रॉम द युजर, but if you want this 5 in the form of integer, then we use this int as a keyword or representative. For example, we consider the particular file. आपण हे इनपुट्स काल या ठिकाणी घेतले होते. आय विल कॉपी दिस पर्टिक्युलर पार्ट वन्स अगेन and we accept the value of a from the user, and when we get the value from user, this value should be considered in the form of a string. इनपुट येताना हे इंटिजर मध्ये नाही आलेलं, ते स्ट्रिंगच्या फॉर्मॅट मध्ये तुम्हाला शो केलं जातं. वी रन द मॉड्यूल, वी गेट एंटर व्हॅल्यू ऑफ ए. सपोज मी 5 दिले आणि हे 5 या ठिकाणी काय केलं आपण, सॉरी व्हॅल्यू आपण प्रिंट नाही केलेली ना, प्रिंट ए म्हणा इथे, प्रिंट ए, ची व्हॅल्यू डिस्प्ले पण होऊन जाईल. सो वी रन द मॉड्यूल वन्स अगेन, वी एंटर द व्हॅल्यू ऑफ इंटिजर 5. ऍक्च्युअली ही 5 जी व्हॅल्यू असते ही इनपुट घेताना कॉन्सोल वरनं जे इनपुट ऍक्सेप्ट केलं जातं ते इनपुट ऍक्च्युअली स्ट्रिंगच्या फॉर्मॅट मध्ये असतं. आपल्याला ते इनपुट नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या डेटामध्ये कन्वर्ट करायचं. सो वी कन्सिडर it is to be converted into the integer format, so we consider integer and we can pass here 5. हे 5 काय केले आपण ऍज अ स्ट्रिंग मधले पास केले, ते इंटिजर मध्ये तुम्हाला आता कन्वर्ट झालेले असतील. किंवा आपल्याला हे 5 नंतर फ्लोट मध्ये कन्वर्ट करायचे. फ्लोट वी हॅव टू पास दिस पर्टिक्युलर इंटिजर 5. हे 5 आपण काय केले, याला पास केले आणि हे इंटिजर 5 कन्वर्ट कशात झाले, तुमचे फ्लोट मध्ये कन्वर्ट झाले किंवा फ्लोट व्हॅल्यू मध्ये त्याचं ट्रान्सलेशन झालं. नाउ दिस इज द वे हाऊ टू एक्सप्लिसिटली कन्वर्ट द गिवन डेटा मेंबर in the form of another type. Okay, this is the input and corresponding output representation. Now eval is one of the function which evaluate the expression provided provided the input is a string फॉर्मॅट मध्ये इनपुट दिला आहे. ऍक्च्युअली आतापर्यंत आपण जे प्रोसेसिंग परफॉर्म केलं होतं तर त्या प्रोसेसिंग मध्ये आपण स्ट्रिंग फॉर्मॅट मध्ये एक्सप्रेशन इव्हॅल्युएट नव्हतं केलेलं, बरोबर. तुम्ही जर एखादा डेटा या ठिकाणी समजा मी 5 प्लस इथे मी एक व्हेरिएबल दिला, सपोज a इक्वल टू, आणि स्ट्रिंग मध्ये मी दिलं 5 प्लस 3, तर ऍक्च्युअली आपल्याला ही स्ट्रिंग आहे. मी जर ए ला प्रिंट केलं तर तुम्हाला 5 प्लस 3 ते स्ट्रिंगच्या फॉर्मॅट मध्ये दिसतं, बरोबर. ती स्ट्रिंग आहे, स्ट्रिंग डायरेक्ट इव्हॅल्युएट होत नाही, परंतु आपण एक्सप्रेशन दिलेलं आहे, मॅथमॅटिकल एक्सप्रेशन त्यामध्ये दिलंय आणि ते आपल्याला इव्हॅल्युएट करायचं. सो इव्हॅल इज द फंक्शन विच इज प्रोव्हाइडेड अँड वी कॅन पास हिअर. आय विल गिव्ह, आता मी ए मध्ये ते एक्सप्रेशन ऑलरेडी दिलेलं आहे. सो वी डायरेक्टली पास हिअर ए, वी गेट द रिझल्ट 8. इट इव्हॅल्युएट दॅट स्ट्रिंग एक्सप्रेशन. स्ट्रिंग फॉर्मॅट मध्ये जे एक्सप्रेशन आलेलं आहे ते एक्सप्रेशन काय होऊन जातं, तुमचं इव्हॅल्युएट होऊन जातं आणि जो रिझल्ट असेल तो रिझल्ट तुम्हाला त्या इव्हॅल कडनं काय केलं जातं, ऍज आउटपुट म्हणून रिटर्न केलं जातं. दॅट इज ऑल्सो one more important function to evaluate the string formatted data to the user. Now in the previous version of Python, raw input function read one line from the standard input and return it as a string, that is removing the trailing new lines. न्यू लाईन कॅरेक्टर रिमूव्ह करून त्या ठिकाणी रॉ इनपुट म्हणून एक फंक्शन त्या ठिकाणी आधीच पायथॉन मध्ये युज केलं जायचं, जे आता लेटेस्ट व्हर्जन मध्ये नाहीये, ते फंक्शन वापरलं जात नाही. तर ट्रेलिंग न्यू लाईन जे आहे, ट्रेलिंग म्हणजे आपण शेवटी मी म्हटलं होतं का बघा, न्यू लाईन कॅरेक्टर जे होतं ते एंडिंगला पुट केलं जातं. बाय डिफॉल्ट तो इंटरप्रिटर त्या ठिकाणी जेव्हा एंटर की प्रेस होते त्यावेळेस ते पुट होतं. तर या ठिकाणी हे न्यू लाईन कॅरेक्टर काय होऊन जातं, रिमूव्ह होऊन जातं.
Now when we consider this particular print function is used to perform the output on the screen. आपण जेवढं आतापर्यंत डिस्प्ले केलं ते सगळं स्क्रीनवरती आपण प्रिंट करत आलो. दॅट इज द प्रिंट फंक्शन. जसं तुमच्या सी लँग्वेज मध्ये प्रिंटफ वापरलं जातं, तसं पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये स्क्रीनवरती डेटा डिस्प्ले करण्यासाठी प्रिंट फंक्शन वापरलं जातं. आता प्रिंट फंक्शनचे वेगवेगळे फॉर्मॅट्स या ठिकाणी वापरले जातील. आता इथे जस्ट स्ट्रिंग प्रिंट करायचं असेल तर सिंगल कोट किंवा डबल कोट मध्ये तुम्ही ती स्ट्रिंग पास करा, तुम्हाला आउटपुटला ह्या पद्धतीने स्ट्रिंग डिस्प्ले होते. तुम्ही एखादा व्हेरिएबल घेतला आणि त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू तुम्हाला डिस्प्ले करायची. नाव द व्हॅल्यू ऑफ ए इज ए. ह्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट कसा डिस्प्ले होतो, व्हॅल्यू ऑफ ए इज, इथे कॉमा दिलेला आहे बघा, आउटपुट मध्ये आपण ते डायरेक्टली डिस्प्ले पण करू शकतो. सो वी कन्सिडर ए इक्वल टू मी 10 दिले आणि इथे मी प्रिंट म्हणलं, प्रिंट सिंगल कोट मध्ये म्हणजे स्ट्रिंग फॉर्मॅट मध्ये व्हॅल्यू ऑफ ए इज ए, ए इज, आणि इथे मी कॉमा देऊन ए पास केलं. सो वी गेट द रिझल्ट व्हॅल्यू ऑफ ए इज 10. अशा पद्धतीने हा आउटपुट, हा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी काय केला जातो, डिस्प्ले केला जातो. दॅट इज द प्रिंट फंक्शन. ओके. देन नेक्स्ट, डायरेक्ट एखाद्या व्हेरिएबलची व्हॅल्यू पण डिस्प्ले करता येते, जे आपण आता या केस मध्ये परफॉर्म केली होती. ह्या पद्धतीने हे प्रिंटफ फंक्शन्स या ठिकाणी काय केले जातील, यूज केले जातील, किंवा प्रिंट फंक्शन या ठिकाणी वापरले जाते. आता ऍक्च्युअली प्रिंट 1 2 3 आतापर्यंत असे सिंगल कोटेड डेटा मेंबर्स आपण आतापर्यंत प्रिंट केलेले होते. ठीक आहे. तर आपण आता ह्या पायथॉन लँग्वेजचा यूज करून अशा पद्धतीचे डेटा मेंबर्स काय करू शकतो, डिस्प्ले करू शकतो, किंवा त्या ठिकाणी डिस्प्ले केले जातील. सो वी कन्सिडर दिस एक्सप्रेशन, दॅट इज प्रिंट 1, 2, 3, 4. आता हा रिझल्ट जो आहे तो डिस्प्ले होताना त्याच फॉर्मॅट मध्ये काय केलं जाईल, तुम्हाला डिस्प्ले केला जाईल. आता आपल्याला जर हे नंबर्स सेपरेट करायचे, आपण आता कॉमा दिलेलं होतं, तो कॉमा ऍज इट इज तुम्हाला त्या ठिकाणी डिस्प्ले झालेला दिसेल. परंतु आपल्याला ह्या दोन नंबर मध्ये काहीतरी कॅरेक्टर पुट करायचं. तिथे SEP हा दुसरा पॅरामीटर पास केला जातो बघा प्रिंट फंक्शनला. सेपरेटर म्हणून काय वापरणार तुम्ही, हा स्टार यूज करणार. मग या ठिकाणी मी प्रिंट सेम फंक्शन साठी 1, 2, 3, 4 आणि या ठिकाणी कॉमा देऊन SEP सेपरेटर म्हणून मी काय केलं, या ठिकाणी एक स्पेशल कॅरेक्टर या ठिकाणी वापरतो मी, स्टार वापरला. ठीक आहे. दिलेल्या केस प्रमाणे स्टार त्या ठिकाणी आपण काय करतो, यूज करतो. काय म्हणतोय, इनव्हॅलिड सिंटॅक्स. ओके. 1, 2, 3, 4 separator is considered as star. What is one, two, three, four? Separator is given in the form of a star. Invalid syntax. काही ठिकाणी काय होतं, जो व्हर्जन आहे, व्हर्जन बऱ्याचशा ठिकाणी काही ऑपरेशनला व्हर्जन सपोर्ट करत नाही. आपण हे स्टेटमेंट फाईल मध्ये देऊन बघूया. इकडनं आपल्याला जर त्याची एरर फाइंड आउट झाली तर ठीक. There is an error in the okay. Separator is considered as a star. तो इक्वालिटी लॉ एरर दाखवतोय. CP equal to when we have equality error. नाही. So we don't consider this particular separator. We need to identify these syntax for this print function. So we consider in next lecture again. हा फॉर्मॅट आपण परत बघूया. We need to work on it in detail. Okay. Now next one, next is nothing but print function. आता कालच्या लेक्चर मध्ये आपण प्रिंट करत असताना वेगवेगळ्या फॉर्मॅट मध्ये आपण डेटा प्रिंट केला, बरोबर. आता तो डेटा प्रिंट करत असताना कशा पद्धतीने तो डेटा प्रिंट होतो, किंवा तो कशा पद्धतीने आपल्याला प्रिंट करता येतो. बऱ्याच वेळा आपल्याला काय करावं लागतं, व्हेरिएबलच्या व्हॅल्यूज इन मिडल एखाद्या स्ट्रिंग मध्ये पास करायचे असतील, तर अशा पद्धतीने आपण इंडेक्स यूज करून, इंडेक्स व्हॅल्यू यूज करून, कारण आपण इकडे जेव्हा फॉर एक्झाम्पल इन युअर सी प्रोग्रामिंग लँग्वेज,
जर तुम्ही सी लँग्वेज कन्सिडर केली तर तुम्ही काय म्हणता, सपोज मी ए इक्वल टू 10 दिलेलं असेल आणि मला मेसेज असा डिस्प्ले करायचा व्हॅल्यू ऑफ ए इक्वल टू समथिंग, काहीतरी व्हॅल्यू त्या ठिकाणी यायला पाहिजे. किंवा आपण असं म्हटलं की ए इज इव्हन नंबर, मग आपल्याला तो नंबर डिस्प्ले करायचा, ए ची व्हॅल्यू तिथे ऍक्च्युअली पाहिजे आपल्याला. मग 10 इज इव्हन नंबर अशा पद्धतीने आउटपुट डिस्प्ले करायचं. तर तिथे आपण काय करतो, पर्सेंट डी पास करतो. तर इथे आपल्याला पर्सेंट डी कन्व्हर्जन कॅरेक्टर नाहीये, परंतु काय होतं, आपल्याला जर त्या व्हॅल्यू डिस्प्ले करायचे असतील तर आपण या पद्धतीने क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट्स, एक्स इज क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट्स ओपनिंग कर्ली ब्रॅकेट अँड वाय इज क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट ओपनिंग कर्ली ब्रॅकेट डॉट फॉर्मॅट फंक्शन युज करून आपण त्याच्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यू, मग पहिला जो ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट आहे त्याची त्या ठिकाणी जी व्हॅल्यू डिस्प्ले होते ती एक्स ची व्हॅल्यू डिस्प्ले होते, आणि सेकंड ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट आहे त्या ठिकाणी तुम्हाला व्हॅल्यू मिळते वाय ह्या व्हेरिएबलची. इव्हन तुम्ही त्याच्यामध्ये इंडेक्स व्हॅल्यू सुद्धा काय करू शकता, पास करू शकता. 0 ऍज अ इंडेक्स व्हॅल्यू फॉर ऍपल अँड 1 ऍज अ इंडेक्स व्हॅल्यू फॉर मिल्क. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला प्रिंट फंक्शन मध्ये डेटा काय करता येतो, प्रिंट करता येतो किंवा कन्सिडर करता येतो. नाउ यू कॅन सी दिस इन द फॉर्म ऑफ आउटपुट. We write the particular statement, we ignore it, we consider in next lecture also. इथे ए ची व्हॅल्यू डिस्प्ले करायची किंवा ए ची व्हॅल्यू घेतली आपण, बी ची पण व्हॅल्यू मी या ठिकाणी घेतो, बी इक्वल टू एंटर, युजर कडनंच मी ती व्हॅल्यू ऍक्सेप्ट करतोय, व्हॅल्यू ऑफ बी. बी ला पण व्हॅल्यू त्या ठिकाणी असाइन झाली. त्यानंतर इथे प्रिंट मेसेज मध्ये मी असं म्हणतो की व्हॅल्यू ऑफ ए इक्वल्स टू, मी पहिला ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट दिला आणि दुसऱ्या ठिकाणी म्हटलं अँड व्हॅल्यू ऑफ बी इक्वल्स टू, इथे मी ओपनिंग क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट दिला आणि इथे काय म्हटलं मी, डॉट फॉर्मॅट म्हटलं, डॉट फॉर्मॅट इंटू ब्रॅकेट ए कॉमा बी, दोन व्हेरिएबलच्या व्हॅल्यू मी काय केल्या, पास केल्या. आता मेसेज मध्ये डिस्प्ले होताना आपल्याला त्या पद्धतीने डेटा काय केला जाईल, डिस्प्ले केला जाईल. ए ची व्हॅल्यू मी दिली 10, बी ची व्हॅल्यू पास केली आपण 20. बघा इथे व्हॅल्यू ऑफ ए इक्वल टू 10 आलंय. ठीक आहे, ह्या कर्ली ब्रॅकेटच्या ऐवजी तुमचा ए पुट झाला आणि दुसऱ्या कर्ली ब्रॅकेटच्या ऐवजी बी प्रिंट झाला. इव्हन तुम्ही इथे काय करू शकता, 0 आणि इकडे 1 सुद्धा पास करू शकता. सो 0 आणि 1. इथे सुद्धा सेम रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल जो आधीच्या केसमध्ये होता. ए ची व्हॅल्यू 10, बी ची व्हॅल्यू 20. बघा इथे सुद्धा सेम टाइप फॉर्मॅट मध्ये या ठिकाणी आउटपुट काय झालं, डिस्प्ले झालं. आता तुम्हाला वाटलं की 20 व्हॅल्यू मला असाइन करायची ए ला आणि ते मी जो सेकंड बी ची व्हॅल्यू जी ए ची व्हॅल्यू जी असाइन करणार आहे ती मला इकडे द्यायची. तर इथे तुम्ही इंडेक्स व्हॅल्यू बदलल्या, त्याच्या पोझिशन बदलल्या की तुमचा डेटा काय होईल त्या ठिकाणी त्या पद्धतीनं चेंज होणार आहे. बघा आता मी ए ची व्हॅल्यू इथे 10 देतोय आणि बी ची व्हॅल्यू 20 देतो. तो ए ला 20 असाइन करेल आणि बी ला 10 असाइन करेल. अशा पद्धतीनं सुद्धा हे ऑपरेटर काय होतात तुमच्या त्या ठिकाणी वर्कआउट होतात बिकॉज ऑफ दिस प्रिंटफ स्टेटमेंट अँड द करस्पॉन्डिंग फॉर्मॅट फंक्शन. दॅट इज नथिंग बट द different ways to perform the output on the screen using this particular format function. Okay, this is all about the Python programming language. That is the basic terms required to handle, that is to perform the operations on the programming. So these are some examples are given in your book. That is to find the square root of a number. It just simply we accept the input, perform the calculation and print the square root, value of the square root. अशा पद्धतीने हे सगळे प्रोग्राम्स या ठिकाणी दिलेले आहेत. यू जस्ट डू दॅट. आता इथे बघा आपल्याला जर सी लँग्वेज मध्ये एरिया आणि पेरिमीटर कॅल्क्युलेट करायचं असतं स्क्वेअरचा, तर किती लेंथी किंवा किती लाईनचा प्रोग्राम राईट करावा लागला असता. आणि जेव्हा आपण पायथॉनचा यूज करून हा प्रोग्राम राईट करतो, ना वी जस्ट गेट द इनपुट अँड अप्लाय द करस्पॉन्डिंग फॉर्म्युलाज फॉर दॅट पर्टिक्युलर ऑपरेशन्स अँड डिस्प्ले द करस्पॉन्डिंग रिझल्ट्स. फक्त 3 स्टेप आणि 3 स्टेपला 2-2. आता इथे आपण ऍक्च्युली 2 व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्या, एक एरिया कॅल्क्युलेट केला, एक पेरिमीटर कॅल्क्युलेट केला. मला जर फक्त एरिया कॅल्क्युलेट करायचं असतं तर माझे 3 स्टेटमेंट त्या ठिकाणी आले असते, पेरिमीटर साठी 3 स्टेटमेंट आले असते. अकॉर्डिंगली वी विल गेट दिस नंबर ऑफ 5 स्टेटमेंट्स. विदिन 5 स्टेटमेंट वी गेट द कम्प्लीट प्रोग्राम. अशा पद्धतीने तुम्हाला हे आउटपुट त्या ठिकाणी रिटर्न करता येतं किंवा रन करता येतं. वी जस्ट कन्सिडर वन प्रोग्राम फॉर दिस रिप्रेझेंटेशन. त्या ठिकाणी हे स्टेटमेंट मी कमेंट मध्ये टाकतो. आपल्याला काय पाहिजे, पेरिमीटर अँड एरिया ऑफ अ प्रोग्राम. मी एक सॅम्पल रन करून दाखवतो, बाकीचे तुम्ही प्रॅक्टिस मध्ये घ्या. फॉर एरिया अँड पेरिमीटर ऑफ, कशाचे एरिया आणि पेरिमीटर घेतलंय,
स्क्वेअरचा एरिया आणि पेरिमीटर घेतलं. फक्त फॉर्म्युला माहित पाहिजे ऑफ स्क्वेअर. ठीक आहे. नाउ we just accept a particular side. For that purpose we need one variable. Suppose we accept in x. या ठिकाणी काय म्हणायचं तुम्हाला, इनपुट एंटर व्हॅल्यू ऑफ स्क्वेअरची साइड पाहिजे तुम्हाला, व्हॅल्यू ऑफ साइड. ठीक आहे. इथे तुम्हाला एरिया कॅल्क्युलेट करायचा आहे. एरिया कॅल्क्युलेशन साठी एरियाचा फॉर्म्युला काय आहे, 2a ना, 2 इंटू किंवा साइड इंटू साइड आहे आणि 4 इंटू साइड. सो साइड सॉरी एक्स इंटू एक्स येईल. आपण एक्स मध्ये ती व्हॅल्यू घेतली, एक्स इंटू एक्स. आणि दुसरं पेरिमीटर, पेरिमीटर व्हेरिएबल मध्ये 4 इंटू एक्स. आणि हे दोन्ही रिझल्ट डिस्प्ले करा. प्रिंट एरिया इक्वल टू एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू, मी काय केलं या ठिकाणी, एरिया पास केलं, एरिया व्हेरिएबल पास केला. आणि दुसरा प्रिंट पेरिमीटर इक्वल टू पेरिमीटर ऑफ स्क्वेअर इक्वल टू, आणि इथे सेम परत आपण पेरिमीटर पास केलं. सॉरी इथे डॉट नाही देता येणार आपल्याला, इथे डॉट फॉर्मॅट घ्यावं लागेल. ठीक आहे. आणि इथे पण डॉट फॉर्मॅट, इथे काय पास करायचं, पेरिमीटर पेरिमीटर. ठीक आहे. हे दोन्ही आउटपुट 5 लाईनचा प्रोग्राम या ठिकाणी तयार झाला. सो वी जस्ट रन इट. साइडची एरिया, साइड मी या ठिकाणी 4 दिली, व्हॅल्यू 4 दिली, तुम्हाला एरिया डिस्प्ले झाला आणि करस्पॉन्डिंग त्याचे पेरिमीटरची व्हॅल्यू डिस्प्ले झाली. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे प्रोग्राम आहेत, बाकीचे जे प्रोग्राम्स असतील ते प्रोग्राम काय करायचे, त्या ठिकाणी कम्प्लीट करायचे. सो we conclude this particular session at this point. Remaining point can be discussed in tomorrow's lecture. I will end the session right now.